आपल्या चॅनलमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते। आज एकदम फटाफट टेस्टी कुणीही बनवू शकेल अशी आपण रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे खजूर रोल। तर हे खजूर रोल एकदम पौष्टिक आहेत, उपवासासाठी एकदम मस्त ऑप्शन आहे। रेसिपी आपण न थांबता लगेच स्टार्ट करूया। इथे मी खसखस घेतलेले आहे 4 चमचे। त्यानंतर इथे खजूर आपल्याला 1 वाटी घ्यायचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता। इथे अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड लागणार आहे। इथे काही ड्राय फ्रूट्स म्हणजे मी काजू आणि बदाम याचे थोडेसे बारीक काप करून घेतलेले आहेत। तर इथं 1 कप आपण खजूर घेतलाय, ओला खजूर आहे। याच्यातली आपल्याला बिया काढायच्या आहेत। तर सगळे खजूर व्यवस्थित चेक करून आपल्याला सगळ्या खजुरामधल्या बिया काढायच्या, नाहीतर आपला मिक्सर खराब होऊ शकतो, कारण आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय। तर बिया पण काढायच्या आणि त्याच्यावरती बघा हे असं एक कडक आवरण असतं, काय म्हणतात त्याला नक्की माहित नाही, तर तेही आपल्याला काढायचं आणि त्याच्या आतल्या बिया पण आपल्याला काढायच्या। तर असं आपण 1 वाटी खजूर व्यवस्थित बिया काढून घेतलेला आहे। हा खजूर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि आपल्याला तो बारीक करायचा आहे। काहीही ॲड करायचं नाही, म्हणजे दूध पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही, फक्त आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे। तर थोडा वेळ लागतो, पण चमच्याने सतत हलवून थोडासा आपल्याला व्यवस्थित तो बारीक करायचा आहे। इथं पॅन गरम करून घेतला, त्याच्यावर 1 चमचा मी साजूक तुपाची धार घेतलेली आहे। यामध्ये हे जे बघताय तुम्ही आता बारीक झालेला खजूर आहे तो आपण सगळा यामध्ये घेत आहोत। मध्यम आचेवरती आपण हे जे आहे मिश्रण ते आपण सतत पॅनमध्ये हलवून घेतोय। हे तूप आणि खजूर हे आपल्याला एकत्र करून घ्यायचे। खजूर आणि तूप जो आहे तो आपल्याला फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या खजुराला ओलावा आला पाहिजे। असा ओला खजूर आपल्याला इथं हवा आहे। तर तुपामध्ये छान आपण मस्त परतून घेतलाय, थोडासा ओलावा त्याला आलेला आहे। तो आपण खजूर आता एका ताटाला थोडंसं तूप लावूया, म्हणजे ते खजुराचं जे मिश्रण आहे ते चिकटणार नाही। तर तूप लावलेल्या याच्यात आपण हा खजूर काढून घेतोय। चमच्याने थोडासा हलवून किंवा हाताने थोडासा हलवून आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे। थंड यासाठी करायचं कारण आपल्याला हे मिश्रण जे आहे ते मळून घ्यायचं आहे। इथं खजूर आपला थंड झाला, याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटचे जे पावडर किंवा आपण जे तुकडे करून घेतले ते ॲड केलेत। इथं अगदी अर्धा चमचा आपण वेलची पूड ॲड करतोय। त्यानंतर जायफळ आहे ते दाखवायचं राहून गेलं, थोडंसं जायफळ मी यावरती खिसून घेतलीये। आणि तसंच आपण इकडे मणुकेही घेतलेले आहेत। तर ज्या मेजर गोष्टी होत्या त्या मी दाखवल्यात, ह्या मी सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून देत आहे, त्या तुम्ही चेक करायच्या आहेत। शेवटी मी इथं अर्धा चमचा खसखस ॲड केली आहे। तर हे सगळं घातल्यानंतर आपण हे हाताने मळून घेणार आहोत। अगदी फटाफट होते आणि मस्त ही उपवासालाच नाही तर डेली पण तुम्ही करून ठेवू शकता, कारण एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे। तर सिलेंडर टाईप आपल्याला आकार द्यायचा इथे। तर रोल करून घेतोय आपण छान असा, तुम्ही बघता एकसारखा आपला इथं रोल तयार झालेला आहे, दिसतोय ना, मस्त झाला आहे। तुम्हाला हवा तो आकार खरं तर देऊ शकता, पण मी थोडंसं वेगळं काहीतरी। ताटामध्ये थोडीशी खसखस काढून घेतेय। ही खसखस आपल्याला त्या रोलला लावायची आहे। तर या खसखसीवर आपण तो रोल ठेवून अलगद हाताने आपण परत एकदा फिरवून घेऊया, जेणेकरून ती खसखस त्या रोलला व्यवस्थित लागली जाईल। तर सगळीकडून थोडं प्रेस करायचंय। छान हा आपला रोल इथं तयार झालाय। हा जो रोल आहे तो बटर पेपर मी घेतलाय, त्याच्यामध्ये हा रोल आपण ठेवणार आहोत। पूर्ण आपण पॅक करतो आहोत आणि आपल्याला हा रोल बटर पेपर सहित आपल्याला एक साधारण 15 ते 20 मिनिटं, जास्तीत जास्त अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे। छान तो सेट होतो। साधारण 20 मिनिटं झालेली आहेत। मी हा खजूर रोल जो आहे तो बाहेर काढलाय पेपरमधनं। हा आपण खजूर रोल बाजूला काढतोय, म्हणजे ताटात काढून घेतेय आणि याचे आपण एकसारखे काप बनवून घेतोय। तर छान वड्या पडतात, तर वड्या आपण इथे करून घेतोय सुरीच्या साहाय्याने। तर या ज्या वड्या आहेत त्या हवाबंद डब्यामध्ये बऱ्याच काळ टिकतात आणि मुलांसाठी मोठ्यांसाठी हा पौष्टिक एक ब्रेकफास्ट किंवा आहार ठरेल। मस्त 1-2 वड्या खाल्ल्या, थोडंसं दूध वरती पिलं की कामच झालं। अशा रेसिपी खरंच खूप छान असतात, ज्या पौष्टिक आहेत आणि खायलाही खूप आणि बनवायलाही खूप सोप्या पद्धतीने आपण त्या बनवू शकतो। तर छान तुम्ही बघता इथं काप आपले तयार झालेले आहेत। खजूर रोल मस्त टेस्टी असा बनलेला आहे। नमस्कार, टाइम विथ रुपामध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आजची आपली हेल्दी रेसिपी म्हणजे खजुराचे लाडू आपण बनवणार आहोत। बनवायला सोपे, शरीरातलं प्रोटीन वाढवायचे, वेट लॉसची एक छानशी रेसिपी हवी आहे किंवा कमजोरी वाटते, तर हे छानसे लाडू तुम्ही रोजच्या आहारामध्ये खाल्ले पाहिजे। खरं तर हेल्थच्या हिशोबाने मुलांना डेली हा 1 लाडू तरी तुम्ही खायला घातला पाहिजे, मस्त तब्येत होते। यामध्ये तीळ जर घातले नाहीत तर उपवासासाठी पण या लाडूचा आपण वापर करू शकतो। इथे अर्धा किलो खजूर मी घेतलेले आहेत। खजूरच्या वरती असा एक कडक भाग असतो तो काढून टाकायचा आणि त्याच्या आतमध्ये बी असते
तीही आपल्याला काळजीने काढून टाकायची. जर नाही काढली आणि एखादी बी या खजुरामध्ये राहिली तर हे खजूर आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत, तर तेव्हा आपला मिक्सर खराब होऊ शकतो. तर काळजीने खजूर चेक करा, एकही बी आपल्याला त्यामध्ये ठेवायची नाहीये. तर अर्धा किलोचे खजूर आहेत, त्यातल्या बिया आणि वरचं जे कडक एक भाग असतो ते मी दोन्ही गोष्टी काढून टाकतेय. खजुरासोबतच आपल्याला थोडं अजून पौष्टिक बनवायचं हे लाडू, म्हणून आपण यामध्ये ड्रायफ्रूट ऍड करतोय. तर 15 बदाम घेतलेत, 15 काजू घेतलेले आहेत, 2 चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तसंच आपण खसखस घेतली 2 चमचे. काळ्या मनुक्यांचा इथं वापर मी केलेला आहे, 2 ते 3 चमचे काळे मनुके तुम्ही घेऊ शकता. आणि मध्ये जे आहे ते डेसिकेटेड कोकोनट आहे, ते 2 चमचे मी इथं वापरलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही इथे सुकं खोबरं किसूनही घेऊ शकता. लाडू बनवत असताना मीडियम फ्लेम वरती एक पॅन ठेवलाय मी. त्यामध्ये आपल्याला पहिलं काजू आणि बदाम जे आहेत ते थोडेसे डाग लागेपर्यंत आपल्याला कोरडेच परतून घ्यायचे. तर साधारण 1 मिनिटभर मी या दोन्ही गोष्टी परतून घेतल्यात आणि बाकीचं जे साहित्य आहे ते मी यामध्ये ऍड करतेय. हे बाकीचं साहित्य ऍड केल्यानंतर अगदी अर्धा मिनिटासाठी परत एकदा सगळं मी परतून घेतेय. अगदी आपल्याला थोडंसं गरम होईपर्यंत हे परतून घ्यायचंय आणि मग आपण ते एका मिक्सरच्या छोट्या जारमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपल्याला या ठिकाणी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर आवडीनुसार थोडीशी ओबडधोबड ठेवली तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर मी इथे प्रॉपर पावडर बनवलेली आहे. तर ही पावडर आपण बाजूला ठेवूया, म्हणजे एका बाउलमध्ये मी ही पावडर काढून घेतेय. कारण जे खजूर आहेत तेही आपल्याला थोडेसे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तर खूप कष्ट करायचे नाहीयेत, अगदी 1-2 वेळा ऑन ऑफ करून आपण इथे मिक्सर चालवणार आहोत आणि हे खजूर आपण थोडेसे बारीक करून घेणार आहोत. बारीक यासाठी करायचे की थोडासा लगदा झाल्यामुळे लाडू बांधण्यासाठी आपल्याला मदत होईल. इथे 2 बॅच मध्ये खजूर मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण पुन्हा तोच पॅन ठेवला, त्याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. या साजूक तुपावरती आपण जी पावडर बनवून घेतली ड्रायफ्रूटची ती आपण घालणार आहोत आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेत आहोत. पावडर थोडीशी परतली गेल्यानंतर आपण जे खजूर आहेत तेही यामध्ये ऍड करतो आहोत. या ठिकाणी लो ते मीडियम फ्लेम वरती आपण तूप, ड्रायफ्रूटची जी पावडर आहे ती आणि खजूर असं आपण थोडंसं परतून घेणार आहोत, साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी. त्यामुळे काय होतं, जे खजूर आहेत ते सॉफ्ट होतात आणि सगळं मिश्रण जे आहे ते एकत्र होतं. तर थोडासा जो चमचा आहे तो मजबूत घ्यावा, त्यामुळे ते व्यवस्थित खजूर आपल्याला हलवता येतील. एकत्र झाल्यावर आपण एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतलंय. कोमट असतानाच मस्त एकत्र करून घेतेय आणि लाडू बांधायचे. तर इथं आपली ही रेसिपी एकदम भन्नाट अशी बनलेली आहे. खजुराचे लाडू घरात असलेच पाहिजे, खूप पौष्टिक आहेत हे. मोठ्यांनी लहानांनी सगळ्यांनी आस्वाद घेतला पाहिजे, कारण की रोजच्या आहारामध्ये वेगळं काहीतरी चुकीचं खाण्यापेक्षा अशा गोष्टी तुम्ही घरी बनवून ठेवत जा. तर हे लाडू आणि दुधाचा एक अर्धा ग्लास जरी घेतला तरी इनफ आहे. खूप छान अशी आणि खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. स्वयंपाकाची सोपी पद्धत म्हणजे टाइम विथ रूपा लक्षात ठेवा. धन्यवाद.